गोमंतकीय आहे आणि त्यांचा सन्मान हा आपल्या सर्वांचा सन्मान आहे। ह्या अशा पद्धतीचा सन्मान आपल्या गोव्यामध्ये या गोव्याच्या सुपुत्राला बहाल करताना मी कला आणि संस्कृती खात्याचं खूप खूप कौतुक करतोय। कारण आपल्याला हिरे सापडत आहेत ते खाणीमध्ये आणि ते हिरे सापडण्यासाठी हिरे शोधण्यासाठी तेवढी तल्लख बुद्धी लागते, तेवढी तल्लख नजर लागते आणि त्या नजरेतूनच आज त्यांची निवड झालेली आहे। म्हणून परत एकदा कला आणि सांस्कृतिक खाते त्यांचे सर्व संचालक आणि ज्या ज्या लोकांनी इथं सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय। कारण खऱ्याखुरा कलाकाराचा आज सन्मान होतोय। त्या दीस हो पुरस्कार तांकां फावो जालो आनी त्या दीस त्यांचे आमी हाचेर पेपराचेर आनी त्यांची आयकताले एक बऱ्या तरेचें तांच्यांनी समाधानूय व्यक्त केलें। कारण हाच्या पयलीं तांकां विविध अशे पुरस्कार संबंध देशभरा भितरूय मेळिल्ले आसतले, पूण हो जो पुरस्कार आसा हो एक वेगळो पुरस्कार। जो पुरस्कार त्यांच्यानी ज्या गोंया भितर जन्म घेतलो आनी तांची आमी जेन्ना डॉक्युमेंटरी पळयताले पूण एकाक दिसता की कोणें फॅमिलीक दिसता की ताणें दोतोर जावं जाय, पूण तेची एक वेगळी दिश्टिनी आसता आनी ही मेळोवपाक लागून ज्या तरेचे कश्ट घेवचे पडटा हे त्यांच्या बारीकशा एक 20 मिनटाच्या डॉक्युमेंटरी भितर आमकां सगळ्यांक भितरल्यान दिसून आयले। त्यांच्या बरोबर वेगवेगळ्या माध्यमांतल्यान शिक्षण घेणारे त्यांच्या बरोबर त्यांचे बालमित्र आसतले किंवा त्यांच्या बरोबर खेळणारे क्रिकेटर आसतले, क्रिकेट खेळपी भुरगे आसतले, त्यांचे सोयरे आसतले, ह्या सगळ्यांनी त्यांच्या संदर्भातले वेगवेगळे आपले मनोगत जे आसा ते आमच्या समोर सगळ्यांनी व्यक्त केल्लें आसा। आनी हातूंत एक आमकां सगळ्यांक समाधान आसा की गोंयचो एक कलाकार, काय गोंय ही आमची कलाकारांची भूमी आमी म्हणटात, पूण हें सगळें करतकच सुद्दां आपल्या गोंयांक केन्नाच विसरलें ना। पूण हांव त्यांच्यांनी ह्या गोंया भितरले वेगवेगळ्या गांवांतले कांय कलाकारूय निर्माण केल्ले आसा आनी आमी जेन्ना तांचे कडेन उलयतात त्या वेळाचेर तांचें एक म्हणणें आशिल्लें की ते मराठीन जर उलयले आसत जाल्यार सरळ सांगताले की कोंकणीन उलय, म्हाका आपल्याक कोंकणी येता। आनी त्यामुळे हे आपले कोंकणीचे आपण ज्या भागा भितर जल्माक आयलो त्या भागा भितरले सुद्दां सगळे आपले आपण गोंयकार आसा हो अभिमान तांकां आसतालो। गोव्यातील हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मला दिल्याबद्दल मी गोव्याचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, आर्ट अँड कल्चरचे डिरेक्टर सगुणजी बेलीप, गोविंदजी गावडे यांचे आभार मानतो आणि मंचावरील जे सर्व माननीय बसलेले आहेत त्यांना वंदन करून 4 शब्द मी बोलतो। आणि आपण जे आला आहात, आपल्याशिवाय माझा प्रवास पूर्ण झालाच नसता, म्हणजे अजून पूर्ण झालेलाच नाही, अजून बराच प्रवास करायचा आहे। मी जेव्हा अभिषेकी बुवांकडे शिकायला गेलो तेव्हा मला अजून आठवतं माझ्या वडिलांना त्यांना एक प्रश्न केला की माझा मुलगा तुमच्याकडे मी शिकवायला पाठवतोय म्हणजे तो काहीतरी पोट भरू शकेल ना, याच्यावर काय गॅरंटी देता तुम्ही, असं त्यांनी विचारलं। तेव्हा अभिषेकी बुवांनी त्यांना एकच सांगितलं, मी याला खूप छान शिकवेन, पण याचं गाणं जर लोकांना आवडलं तरच हा आपला पोट भरू शकणार। याचं गाणं लोकांना नाही आवडलं तर याला प्रोग्राम मिळणार नाहीत आणि हा पोट गाण्यावर भरू शकणार नाही। वडील खूप म्हणजे बरेच नाराज झाले या उत्तराने आणि आम्ही गोव्याला जेव्हा आलो तेव्हा ते मला म्हणाले, कशाच्या मागे तू लागला आहेस, कशाला गाणं करतोय, याच्या शाश्वतीच नाही काही। एक जॉब केला किंवा डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, कोणीही झाला तर काहीतरी शाश्वती आहे। याच्यात तुझ्या गुरुनेच काय सांगितलं, तुला जे पुढे शिकवणार आहे की याच्या शाश्वतीच नाही। पण मी त्यांना सांगितलं नाही, मला शिकायचं आहे। आणि जेव्हा मी अभिषेकी बुवांकडे गेलो तेव्हा माझं वय 18 वर्षाचं होतं। अभिषेकी बुवांनी मला 2 वर्ष अजिबात एकदाही समोर घेतलं नाही शिकवायला, एकदाही। कारण मी एवढा कच्चा होतो आणि त्यावेळी त्यांच्याकडे पंडित प्रभाकर कारेकर, पंडित राजेश्वर बोबडे, पंडित अरविंद पिळगावकर असे मातब्बर गायक शिकायला यायचे आणि मला तर सारेगम सुद्धा माझं बेसूर व्हायचं। 2 वर्ष पण कुणी अभिषेकी बुवांकडे आले तर ते ओळख करून द्यायचे, हा आमचं गोंयचं
आणि म्हजेकडे शिकपाक आयला जर ते गोव्याचे असतील तर. आणि मग ते मला बाहेर न्यायचे बुवा इतरांबरोबर गप्पा गोष्टी करताना. मला विचारायचं तुझं वय काय. मी त्यांना सांगायचो माझं आता 19 वय आहे. आणि अजून तुला शिकवायला सुरुवातच केलेली नाही बुवांनी. मी त्यांना सांगायचं नाही अजून सुरुवात केलेली नाही. मग ते म्हणायचे कशाला तू या फंदात पडतोस, कशाला फंदात पडतोस. तुला जे काय दुसरा गोल तुझा जो आहे जिकडे तुला पैसे व्यवस्थित मिळतील तिकडे जा, तिकडे ते काहीतरी कर. हे अजिबात शाश्वत नाही. आणि त्यांचे म्हणजे चांगले जाणकार मला हे सांगायचे आहे. आणि त्यांचं हे उत्तर ऐकून मी खूप निराश व्हायचो. आणि जिकडे ज्यांच्या घरी मी राहायचो तिकडे मी जाऊन खिन्न मनाने बसायचो. पण मला जो पहिला आवाज आला आतून, ज्याला आपण ईश्वरी आवाज म्हणतो, तो तिकडे आला. कुणीतरी मला आतून सांगितलं की नाही तू हे सोडायचं नाही, तू गायक होणार. मी बऱ्याच वेळा असं झालं मला की आपण सोडूया आता, पण नाही, पुन्हा पुन्हा तो आवाज मला यायचा, तू सोडायचा नाही, तू गायक होणार. आणि त्या आवाजाच्या बळावर मी बुवांकडे शिकायला लागलो. बुवांची शिकवणं म्हणजे मी काहीच सांगू शकत नाही. कितीतरी बुवांचे शिष्य आता भारतभर प्रोग्राम करतात, परदेशात प्रोग्राम करतात. ज्यावेळी मी बुवांकडे शिकायला गेलो 28 एप्रिल मला अजून आठवतं, त्याच वेळी शौनकचा जन्म झाला होता. कारण बुवा दरवाजा उघडून आम्हाला बोलले वडिलांना मला मुलगा झाला. मला मुलगा झाला आणि हॉस्पिटलमधून मी आत्ता घरी आलो. त्यांनी ज्या 5 गोष्टी मला सांगितल्या गाण्या व्यतिरिक्त, त्या मी तंतोतंत पाळल्या नाही, अजून पाळतो. आणि त्या जेव्हा आम्ही त्यावेळी बुवांना कळायचं की ह्या गोष्टी मी ह्याला सांगितल्या पण ह्याला त्या तेवढं आवडत नाही, तेव्हा ते आम्हाला म्हणायचे ह्या गोष्टींचं महत्त्व तुम्हाला आत्ता कळत नाही कारण तुम्ही शिष्य आहात, पण जेव्हा तुम्ही गायक होणार तेव्हा या माझ्या 4 गोष्टींचं महत्त्व तुम्हाला कळेल. गाण्या व्यतिरिक्त सांगितलेल्या 4-5 गोष्टी अगदी तंतोतंत मी पाळतो. बुवांचं शिस्त म्हणजे बुवांची, जर कार्यक्रम 8 वाजता असेल, बुवा 6:30 वाजता हॉलवर असायचे. कधीही अभिषेकी बुवा उशिरा पोचलेले मला आठवत नाही. आणि हा जो मला पुरस्कार मिळाला हा अगदी मनोभाव आहे. मी असं समजतो हा पुरस्कार माझाच नाही तर त्यांचाच आहे. कारण ज्यांच्यामुळे मी घडलो, ज्यांच्यामुळे मी गेली 50 वर्ष गातोय, ज्यांनी मला नुसतं गाण्यातच नाही पण लोकांकडे कसं वागावं, स्वभाव आपला कसा असावा याची पण घडवणूक दिली, त्या अभिषेकी बुवांना, माडिया गुरुजींना, गोविंदप्रसाद जयपूरवाले यांना मी हा माझा पुरस्कार अर्पण करतो. आपल्याला जे सुभाषजी फळदेसाईंनी सांगितलं की आपल्याला येत्या पुढच्या म्हणजे मागच्या 50 वर्षामध्ये आपण अजित कडकडे यांच्या स्वरामधून मंत्रमुग्ध झालो. अजूनही कितीतरी वर्ष आपल्या स्वरामधून मंत्रमुग्ध आपण नक्कीच होणार, पण आपल्यासारखेच अजित कडकडे अजूनही या गोव्यामध्ये तयार व्हावेत यासाठी सरकारचा प्रयत्न आहे, सरकारचा अट्टास आहे आणि तेही सरकार सातत्याने सर्वांसाठी प्रयत्न करत आहोत. मला खात्री आहे की गोमंतकातील ह्या गोमंत भूमीमध्ये अशा पद्धतीचे कलाकार हे निश्चितच कला जोपासणारे कलाकार तयार होतील ह्याचा विश्वास आहे. पुनश्च एकदा म्हणजे ह्या गोमंत विभूषण पुरस्कार आपण स्वीकारलात. आपल्याला ज्या दिवशी म्हणजे फोन करून सांगितलं की आपल्याला आपल्याला गोमंत विभूषण पुरस्कार हा आपल्याला देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. आपण मन प्रसन्न होऊन सांगितलं की हो नक्कीच आपण तारीख ठरवा, मी यायला तयार आहे. त्यासाठी मी पुनश्च सर्व गोमंतकेच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या गोव्यावरचं प्रेम हे असंच असून द्या. मी तर म्हणेन की आपण ज्या ज्या ठिकाणी जाताय त्या ठिकाणी गोव्याचा उल्लेख करतायत आणि मी गोवेकरी आहे हे मुद्दामून सांगतात. हा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी पुनश्च एकदा गोवा सरकारच्या वतीने गोमंत विभूषण पुरस्कार आपल्याला मिळाला त्याबद्दल आपलं आणि आपल्या छाया वहिनींचंही मी खूप खूप अभिनंदन करतो. जय हिंद, जय गोमंतक.